आजचा वाढदिवस आहे, काय शुभेच्छा तुम्ही दिल्या त्यांना? उद्धवजींना मी जे शुभेच्छा पाठवतो, उद्धव ठाकरे आहे यांचा वाढदिवस आहे आणि वाढदिवसाच्या मी त्यांना हार्दिक शुभेच्छा देतो. आणि शिवशक्ती भीमशक्तीची जी घोषणा होती किंवा जी संकल्पना होती ती बाळासाहेब ठाकरेंची होती. आणि त्यानंतर माननीय उद्धव ठाकरे यांनी शिवशक्ती भीमशक्तीचा प्रयोग या महाराष्ट्रामध्ये देवेंद्र फडणवीस यांना घेऊन त्या ठिकाणी सक्सेस केला होता. त्यामुळे या महाराष्ट्रामध्ये शिवशक्ती भीमशक्तीची भाजप शिवसेना आणि आरपीआयची सत्ता आली होती. तर आता उद्धव ठाकरे यांना शुभेच्छा देताना आम्हाला आनंद आहे, परंतु ते आज आमच्यामध्ये असते तर आम्हाला मान झाला असता. ते आज आमच्या सोबत नाही याची आमच्या मनामध्ये नाराजी आहे. परंतु पुढच्या वाढदिवसाला सोबत असतील का? हा, पुढच्या वाढदिवसाला आले तर त्यांचं आम्ही अजून मोठ्या प्रमाणात स्वागत करू. बरं, आता सह्याद्रीकडून हिमाचलाकडे अशी त्यांची आजच्या सामन्यामध्ये त्यांच्यावर एक गौरव करण्यात आलेला आहे. भावी पंतप्रधान म्हणून उद्धव ठाकरेंकडे पाहिलं जाते असं सामन्यातूनच केलं. ठीक आहे, आता उद्धव ठाकरे आता हे मुख्यमंत्री झालेलीच आहे, पण पंतप्रधान होणं एवढं सोपं काम नाही आहे. त्यामुळे पंतप्रधान होण्यासाठी सगळ्या देशामध्ये पक्ष असला पाहिजे. महाराष्ट्राच्या 18 लोकांवरती पंतप्रधान होणं ही बाबत अत्यंत अशक्य आहे. त्यामुळे त्यांची इच्छा असेल ही, माझी मुख्यमंत्री होण्याची इच्छा आहे, पण माझा आमदार एकही निवडून येत नाही. त्यामुळं मी या ठिकाणी मुख्यमंत्री व्हावं किंवा अशा पद्धतीची भावना माझी अजिबात नाही आहे. त्यामुळे फक्त इच्छा असून चालणार नाही, त्यासाठी आपली तेवढी ताकद असली पाहिजे. आणि माननीय उद्धव ठाकरे यांची ताकद ही पंतप्रधान होणे एवढी अजिबात नाही आहे, कारण शिवसेना ही महाराष्ट्राच्या बाहेर पडू शकत नाही. त्यामुळं त्यांची जरी इच्छा असली तरी त्यांना पंतप्रधान होणं ही बाब माझ्या दृष्टिकोनातून अत्यंत अशक्य आहे. तुम्ही अयोध्येला जाणार? मी अयोध्येला जाणार नाही, मी हे सगळे जाऊन आले की नंतर मी जाईन. एक मिनिट.